कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक नमस्कार. महिलेक व्यवस्थित करून मारहाण केली घटना अमानवीय. रुपाली एस नाईक. कारवार. हुबळीत मतदार यादी सुधारणा सुरू जावचे पहिले कडच्या सर्वेक्षणा वेळार भाजप कार्यकर्ती आणि दलित समाजाची सुजाता हिका पोलिसांन व्यवस्थित करून मारहाण केली घटना अतिशय अमानवीय असा. ह्या कृत्यात सामील असलेल्या आरोपी कठोर शिक्षा जावूक जाय अशी मागणी भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाचे माजी आमदार रुपाली नाईक हेमी केली. सरकार नक्की किती करता? गृह खात्याचो पोलिसांचेर कसलोच नियंत्रण उरना अशें दिसता. महिला, दीन, दलित, दुर्बल आणि सर्वसामान्य नागरिकांचे संरक्षण करची जबाबदारी आशिल्ल्या पोलिसां खंयच्यान अशी अमानवीय कृत्य जाती आसात. हिंगा कुंपणच शेत खाऊ लागला अशी अवस्था जाल्ली आसा. ही घटना सगळ्या नागरी समाजाक मान सकल घालच्याक लायिल्ली असून सरकारान संबंधित अधिकाऱ्याचेर कठोर कारवाई करची अशी मागणी रुपाली नाईक हेमी केली. राज्यात काँग्रेस सरकार आल्यानंतर महिलांक योग्य संरक्षण उरले ना. बलात्कार, हत्या, मारहाण आणि अत्याचाराची घटना वारंवार घडती आसात. महिलांक सन्मान आणि जीवित संरक्षणाची हमी दिवच्याक हे सरकार पुराय प्रमाणात अपयशी झाले आसा. सरकारच्या या दूरअहंकारी वर्तनाक योग्य वेळार जनता स्वतः धड शिकयतले असे भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाचे माजी आमदार रुपाली नाईक हेमी सांगले. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. बेडती अग्नाशिनी न्हंय बचाव आंदोलनासाठी जोरदार तयारी. आयतवार दिवसाक स्वर्णवल्लीत भव्य जनसमावेश. 25 ते 30 हजार नागरिक हजर रावची शक्यता. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या बेडती आणि अग्नाशिनी न्हंयचे संरक्षण करचे खातीर आयतवार दिवसाक भव्य जनसमावेशांचे आयोजन केल्ले आसा आणि या आयोजनाची पूर्ण तयारी जाल्ली आसा. स्वर्णवल्ली हिंगा आयतवार दिवसाक दनपारां 2:30 वाजता या आंदोलनाक सुरवात जातली. या आंदोलनाक 25 ते 30 हजारपेक्षा जास्त नागरिक हजर रावतले असो अंदाज आयोजकान व्यक्त केला. ह्या कारणान या वाठारात मोठ्या प्रमाणात गर्दी जावची शक्यता आशिल्ल्यान कायदो आणि सुव्यवस्था राखीसाठी DSP गीता पाटील हांगेल्या नेतृत्वा सकल 200 पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी तैनात केलात. ह्या भव्य आंदोलनाचे नेतृत्व स्वर्णवल्ली मठाचे श्रीमद गंगाधरेंद्र सरस्वती स्वामीजी करतले आणि तांगेल्या मार्गदर्शना सकल हो जनसमावेश पार पडटलो. या आंदोलनात शेतकरी, नुस्तेमार, पर्यावरण प्रेमी, स्थानिक नागरिक, वेगवेगळे सामाजिक संघटना तसेच अनेक मान्यवर मोठ्या संख्येन सहभागी जातले. विकासाच्या नावा सकल न्हंयचे उदक वळवचे, धरण बांधचे, नैसर्गिक प्रवाहात हस्तक्षेप करचे ह्या सगळ्या कारणामुळे शेती, पिवचे उदक, नुस्तेमारी आणि स्थानिक जनजीवनाचेर गंभीर परिणाम जातलो असो आरोप आंदोलनकर्त्यां खंयच्यान जाती आसा. स्थानिक जनतेचो जीवनधार आशिल्ल्या ह्या न्हंयचे संरक्षण करचे, पर्यावरण संतुलन राखचे आणि भावी पिढ्या खातीर नैसर्गिक संपत्ती जतन करचे हो या आंदोलनाचो मुख्य उद्देश आसा. ಬೇಡ್ತಿ ಅಘನಾಶಿನಿ ಕೊಳ್ಳ ಸಂರಕ್ಷಣಾ ಸಮಿತಿ ವತಿಯಿಂದ ಬೃಹತ್ತಾದಂಥ ಜನಾಂದೋಲನ ನಾಳೆ 11ಕ್ಕೆ ನಿಶ್ಚಯ ಆಗಿದೆ. 2:30ಕ್ಕೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪ್ರಾರಂಭ ಆಗ್ತದೆ. ಬೇಡ್ತಿ ಅಘನಾಶಿನಿ ಕೊಳ್ಳವನ್ನು ಸಂರಕ್ಷಣೆ ಮಾಡಬೇಕು, ಈ ಕರಾಳ ಯೋಜನೆಯನ್ನು ಬಂದ್ ಮಾಡಬೇಕು ಹೇಳುವಂಥ ಉದ್ದೇಶ ಇಟ್ಟುಕೊಂಡು ನಮ್ಮ ಸ್ವರ್ಣವಲ್ಲಿ ಶ್ರೀಗಳು ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಮಠಾಧಿಪತಿಗಳು, ನಮ್ಮ ಭಾಗದ ಎಲ್ಲ ಮಠಾಧಿಪತಿಗಳು ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಮಾಧವನ ಸ್ವಾಮಿಗಳು ಎಲ್ಲರೂ ಭಾಗವಹಿಸಲಿದ್ದಾರೆ. ನಾವು ಅತಿ ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಬೇಕು. ಜೊತೆಗೆ ಇದು ಪ್ರತಿಭಟನೆ ಮತ್ತು ಜನ ಸಮಾವೇಶ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಳ್ಬೇಕು ನಾವೆಲ್ಲರೂ. ಯಾಕೆಂತಂದರೆ ಬರೀ ಸಮಾವೇಶ ಮಾಡ್ತು ಆಯಿತು ಹೋಯ್ತು ಒಂದಲ್ಲ, ಪ್ರತಿಭಟನೆ ರೂಪದಲ್ಲಿ ನಾವು ಸಮಾವೇಶ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಹಾಗಾಗಿ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಮನೆಗೊಬ್ಬರಂತೆ, ಮನೆಯಲ್ಲಿ ಒಬ್ಬರನ್ನು ಬಿಟ್ಟು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬಂದು ಭಾಗವಹಿಸಿ, ಪ್ರತಿಭಟನೆಯಲ್ಲಿ ಸಮಾವೇಶದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿ
ನಮ್ಮ ಈ ಕರಾಳ ಯೋಜನೆಯನ್ನು ಬಂದ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಇನ್ನು ಯಾವ ಯೋಜನೆಯೂ ಉತ್ತರ ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಬರಬಾರ್ದು ಅನ್ನುವಂಥ ಸ್ಪಷ್ಟ ಸಂದೇಶವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಜನಸಮೂಹ ನೋಡಿ ಸರ್ಕಾರ ಈ ಯೋಜನೆಯನ್ನು ಯಾವ ಯೋಜನೆಯನ್ನು ಇಲ್ಲಿ ತರಬಾರದು ಈ ನಿರ್ಧಾರಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಜನಪ್ರತಿನಿಧಿಗಳ ಜೊತೆಗೆ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಜೊತೆಗೆ ನಾವೆಲ್ಲ ಸೇರಿ ಜನಗಳು ಬಂದು ಸಹಕಾರ ನೀಡಬೇಕು ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ಮಾಡಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. बेंगळुरात जगन्नाथ भवन राज्य भाजपा कार्यालयात जिल्हास्तरीय विशेष बैठक. कारवार. बेंगळुरात जगन्नाथ भवन राज्य भाजपा कार्यालयात उत्तर कन्नड लोकसभा क्षेत्रातल्या प्रमुख नेत्यांची आणि मंडळ अध्यक्षांची जिल्हास्तरीय विशेष बैठक राज्य भाजपा अध्यक्ष श्री विजयेंद्र येडियुरप्पा यांच्या नेतृत्वासकल पार पडली. या बैठकीत संघटनात्मक कार्याबाबत तसेच याच्या जिल्हा पंचायत, तालुका पंचायत, ग्रामपंचायत आणि स्थानिक संस्थांच्या निवडणुकाबाबत तसेच केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या योजनांचेर सविस्तर चर्चा झाली. या बैठकीत माननीय भाजप ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री श्री B.S. येडियुरप्पा, विद्यमान खासदार आणि माजी मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्माई, माजी मुख्यमंत्री श्री सदानंद गौडा, माजी विधानसभा अध्यक्ष आणि विद्यमान खासदार श्री विश्वेश्वर हेगडे कागेरी, जिल्हाध्यक्ष श्री N.S. हेगडे, कुमटा मतदारसंघाचे आमदार श्री दिनकर शेट्टी, विधान परिषदेचे सदस्य श्री शांताराम सिद्दी, माजी आमदार श्री सुनील हेगडे आणि श्री सुनील नाईक, विधान परिषद सदस्य गणपती उळवेकर, जिल्हा प्रधान महासचिव, जिल्हा पदाधिकारी आणि जिल्ह्यातले सगळे मंडळ अध्यक्ष उपस्थित असले. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवते आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येच्या उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. शिरसी तालुक्यात रातोरात 8 जनावरांची चोरी. कारवार. शिरसी तालुक्यातल्या देवनळी लागीच्या बिळीगेरे हिंगा रातोरात 8 जनावरांची चोरी झाल्याची घटना उघडकीस आली. रात्री घोटाळ्यात बांधून दवरलेली 8 जनावरां सकाळपर्यंत चोरान लंपास केली. ही जनावरां बिळीगेरे यांची सुबाराम गौडा आणि नरसिंहवीरा गौडा हेमगेल असून घटनेची खबर मिळताच ग्रामपंचायत सदस्य आणि हिंदू कार्यकर्ते घटनास्थळावर येऊन पळवणी केली. या प्रकरणात शिरसी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असा. गो चोरी करच्या आरोपीचो शोध घेऊसाठी विशेष तपास पथक तयार केले असा. PSI संतोष कुमार हेमगेल्या नेतृत्वासकल PSI अशोक राठोड फुल तपास करते असतात. ಕಟ್ಕೊಂಡು ಹೋಗಿದ್ದಾರೆ. ನಾವು ಬದುಕೋದು ಭಾಳ ಕಷ್ಟ ಆಗೈತೆ. ಇದಕ್ಕೆ ನಿಮ್ಮ ರಕ್ಷಣೆಯನ್ನು ಪೊಲೀಸರೆಲ್ಲ ಬಂದು ನೋಡಿ, ಪಂಚಾಯತ್ ಅವರು ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಎಲ್ಲರೂ ಬಂದು ನನ್ನ ಖಾತಾರವನ್ನು ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಅಂತ. ಆದರೆ ಈ ಹಳ್ಳಿಯಲ್ಲಿ ಇನ್ನೇ ಮುಂದೆ ಇದೇ ಟೈಪ್ ನಾವು ಜೀವನ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗೋದು, ಈ ಟೈಪ್ ಕಳ್ತನ ಎಲ್ಲ ಮಾಡಕ್ಕೆ ಹೋದರೆ ನಾವು ಬದುಕೋದು ಹೆಂಗೆ ಹೇಳಿ? ಇದಕ್ಕೆ ನೀವೇ ರಕ್ಷಣೆ ಕೊಡೋದೇ. ಎಷ್ಟು ದನ ಒಟ್ಟು 8 ದನ. 8 ದನದಲ್ಲಿ ಒಂದು ಆಕಳು ಬಂದದೆ. ಒಂದು ಆಕಳು ಹೊರ್ಕೊಂಡು ಏನೋ ತಪ್ಪಿಸ್ಕೊಂಡು ಬಂದದೆ. ಏನು ಒಂದು ಅರ್ಧ ಕಿಲೋಮೀಟ್ರಿಗೆ ನಮ್ಮದು ಕೊಟ್ಟಿಗೆ ಅಂಥದ್ರಲ್ಲಿ ಹಿಂಗೆ ಮಾಡ್ಯಾವೆ. ಇದಕ್ಕೆ ನೀವು ರಕ್ಷಣೆ ಮಾಡಿ ಇದನ್ನು ಹುಡುಕಿ ನಮಗೆ ಅದನ್ನು ಏನು ಹೇಳಿ ಮಾಹಿತಿ ಹಚ್ಚಿ ಕೊಡಬೇಕು. ನಾವೀಗ ಪೊಲೀಸ್ ಸಿಬ್ಬಂದಿ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಪಂಚಾಯತ್ ಇದರಿಂದ ಹೇಳ್ತಾ ಇರೋದು ಇದು. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्याने नटलेल्या चित्ताकुला सदाशिव गडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले.
विद्यार्थ्याला भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इथल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.